आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. दत्त साखर कारखान्यावर कर्जाचा डोंगर नाही, विरोधक खोटं आणि लबाड बोलतात. गणपतराव पाटील. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी ते श्री दत्त कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी जाहीर सभा झाली. सभेत गणपतराव पाटील यांनी विरोधी पॅनलला फटकारलं. दत्त कारखान्याचा अपप्रचार विरोधकांच्या कडून सुरू झाला आहे. कारखान्यावर जादा कर्ज आहे असं खोटं सांगितलं जातंय. तयार झालेल्या साखरेवर 80% बँकेचं कर्ज असतं आणि त्यातून शेतकरी कंत्राटदार यांना देणी दिली जातात. याला व्यवहार देणं असं म्हटलं जातं. तयार झालेली साखर एकाच वेळी विकता येत नाही, ती साखर गोडाऊन मध्ये राहते, त्यामुळे बँकेचं कर्ज नाही, यामुळे कर्ज म्हणता येत नाही. खताच्या टीकेचाही समाचार घेतला. इतर कारखान्यांच्या खताची क्षमता आणि आमची याची तुलना होत नाही, शिवाय लागणीपासून खत पुरवठा केला जातो असंही गणपतराव पाटील यांनी सांगितलं. यावेळी विश्वनाथ माने, आपासो मडिवाळ, आबा गाताळे, सुभाष शिरगावे, गजानन गाताळे, दादा देवताळे, प्रशांत आपिने, राजू तासगावे, नारायण भास्कर आदी उपस्थित होते. महानकारी न्यूज साठी गणेशवाडीहून इजाज खान पठाण. तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये गेला कमा व्हायला वेळ लागते आणि कमा झाले तरी खत देत नाही.
तुम्हाला पैसे देतात आणि त्यात करताना तुम्हाला अडचणीत होत आहे, तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरासाठी किंवा ह्याच्यासाठी तुम्ही ते पैसे वापरताय हे आमच्या लक्षात आल्यानंतर शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं म्हणून आम्ही सभासदांना कर देतोय आणि ते कर ऊस लावणीपासनं शेवटच्या टप्प्यापर्यंत कर देतोय. ऊस लावणीपासनं शेवटच्या टप्प्यात गव्हर्नमेंटने ज्या कारणा ह्या तुम्ही दिली पाहिजे आधारभूत किंमत त्यांनी ठरवली त्यावेळेपासून आमचे पहिले ह्या साली तुम्ही बघितला 1424 रुपये आमचे एफआर खूप होती तर आम्ही 2311 रुपये त्यांना दिले म्हणजे 886 रुपये त्यांना दिले हे लक्षात द्या. त्यानंतर तुम्ही बघितला 11 साली 1502 आमची एफआर होती तर 2225 रुपये दिले तिथं देखील आम्ही 722 रुपये ज्यादा दिले. त्यानंतर तुम्ही बघितला 12 साली 1495 रुपये एफआर होती तिथं आम्ही 2215 रुपये दिले 919 रुपये एफआर पेक्षा जास्त शेतकऱ्यांना दिलं. त्यानंतर तुम्ही 13 साली बघितला 1771 एफआर होते तर 2650 रुपयापर्यंत तिथं ज्यादा दिले म्हणजे 878 रुपये एफआर पेक्षा त्या वर्षी आम्ही शेतकऱ्यांना ज्यादा दिलेला आहे. त्यानंतर 14 साली बघितला तर 2285 रुपये एफआर होते त्यामुळे 2550 रुपये दिले म्हणजे 264 रुपये त्यावेळेला देखील आम्ही शेतकऱ्यांना ज्यादा दिलेला आहे. 17 साली बघितला 2242 रुपये तर 2500 रुपये तिथं दिलेले आहे त्या ठिकाणी देखील 57 रुपये ज्यादा दिलेले आहे. आणि 16 साली बघितला 2531 रुपये कपिल दिले आणि 17 साली 2538 रुपये एफआरपी होते तर 3115 रुपये प्रति दिले म्हणजे 576 रुपये एफआरपीपेक्षा जास्त दिले आहे. आणि त्यानंतर आता 2876 जी एफआरपी निघाली ती आम्ही सगळेच्या सगळे दिलेली आहे. म्हणून तुमच्यासमोर हा आव्हान काढलेला एफआरपी व्यतिरिक्त कारखान्याला किती पैसे दिले हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून शेतकऱ्यांचं हित जाऊन आम्ही जे जे करतात त्याचे कारखान्याचा रजिस्टर प्रयत्न केला आणि मागच्या वर्षी एफआरपी बिल देण्यामध्ये का वेळ झाला तेही तुम्हाला सांगू का तुमच्या गैरसमोर काही आर्थिक परिस्थितीची बरोबर नाही काय म्हणून एफआरपी दिली नाही असं भाग नाही. काय झालं कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या कारखान्यांनी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही एफआरपी लगेच देऊ नका कारण आमचे कारखाने अडचणीत आहे. मी जर एफआरपी दिला तर आमच्या कारखान्याला तुम्ही अंमलात नाही म्हणून तुम्ही एफआरपी द्यायला दंगोळ करू नका. गव्हर्नमेंटकडे आपण जाऊया गव्हर्नमेंटकडनं काय कमी व्याजाचं कर्ज मिळते ते बघूया बाकीचं काय मदत मिळते ते बघूया आम्हाला सांगितलं तर आम्ही एक महिना त्यांची वाट बघितली आणि लक्षात आलं की जनामुख्यासाठी तुम्ही गव्हर्नमेंटचं पैसे मिळते एफआरपी देण्याची गोर नाही म्हटल्यानंतर आम्ही त्यांना सांगू लागलो की तुम्ही नाही देत असाल तर आम्ही आमच्या कारखान्यातली शेतकऱ्याची एफआरपी देणार आहे आणि त्या पद्धतीनं दुसऱ्या दिवशी सगळी रक्कम आम्ही एफआरपीचे देऊन टाकलेली आहे. ही तर एक वर्ष झाली कारखाना चालवण्याच्या बाबतीतलं कारखानाचं दूध आणायचं गाळायची साखर काढायची साखर विकायची आलेले पैसे बघा तुम्ही प्रॉडक्शनसाठी लागलेलं खर्च हे देऊन शेतकऱ्यांना द्यायचं हे तर आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करतोय व्यापारपेक्षा जास्ती देण्याचं काम करतोय पण त्याच्या व्यतिरिक्त देखील आमच्या भागातल्या शेतकऱ्यांचं आमच्या भागात असलेल्या नागरिकांचं काही सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही कारखान्याच्या माध्यमातून काम करतोय. मग ते गोपरिक्षण आम्ही घेतलं कारण का घेतलं तर आमच्या भागात शिक्षण वाढावं लागलं आणि ते कमी व्हावं म्हणून आणि जमीन आमची चांगली व्हावी पीठ व्हावी म्हणून दोन परिक्रमा म्हणून लोकांना प्रबोधन करण्याचं काम केलं. सेंद्रिय शेती करण्यासाठी प्रबोध करतो झारपड जमीन पट्टी करण्याच्या दृष्टीने काम करतो. आता झारपड जमिनीच्या बाबतीत देखील काही लोक म्हणतात बँकेला कर्ज मिळत नव्हतं म्हणून झारपड केलं म्हणजे हे तुम्हाला पटणार आहे. शेतकऱ्यांना कुठली लुबाटून केलेली आहे आता बँकेला कर्ज मिळत नाही म्हणून आम्ही झारपड पद्धतीचं काम घेतलं असं म्हणतात पण तुम्ही आतापर्यंत का घेतलं नाही तुम्ही का त्याच्याकडे लक्ष दिलं नाही बोलणं फार सोपं आहे. ते बँकेला कर्ज जात नाही म्हणून ते केलेलं नाही शेतकऱ्यांचं हित व्हावं शेतकऱ्यांच्या जमीन पिकाऊ करावं आणि त्यातलं उत्पादन चांगलं वाढावं म्हणून केलेली दृष्टी आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अशा पद्धतीने आपण कर्ज प्रकरण केले काय काय केले या सर्व गोष्टी माहिती आहे. त्याच्या प्रमाणात देखील आमच्या भागातील मुलांना शिकलेल्या मुलांना नोकऱ्या चांगल्या मिळाव्यात म्हणून आम्ही कॅम्पस घेतला नोकरीचे रोजगार मिळावं घेतले